उपस्थित राहण्याचा आणि या उपक्रमाचा एक सहभाग म्हणजे भाग होण्याचा. आम्ही गेले 4 दिवस इथेच आहोत. आधी भागवत पुराण आणि मत्स्यपुराण केलं. मत्स्यपुराण हे 62 नदीसाठी म्हणून त्यात नदीवरती येऊन करायचं होतं. त्याचा इतकं स्तुत्य उपक्रम होता की आम्हाला सगळ्यांनाच आम्ही जे कोणी आहोत आणि इथे सहभागी झालो आम्हाला खूप आनंद झाला. खरं तर नदी ही आपली जलवाहिनी जीवनदायिनी सगळ्या गोष्टी आहेत आणि नदीचं आजकाल खूप जे काही प्रदूषण झालंय ते कमी होण्यासाठी म्हणून जे काही इथल्या लोकांनी उपस्थित होऊन जे काही प्रयत्न करायचे ठरवलेले आहेत ते खूप चांगले आहेत. त्याचं प्रत्येक नदीचा व्हावं. मी स्वतः कराडची आहे. कृष्णा नदीचं पण असंच वाटतं की कृष्णा नदीचं पण स्वच्छ व्हावं. तसंच इथलं कृष्णा नदीवरती आधी सगळ्या या गोष्टी होतात. तसं वासिष्ठीला सुरुवात झाली. हा उपक्रम परत परत झाला तर अजून पर्यटन वाढेल आणि अजून नदीची स्वच्छता होईल आणि सगळ्यांनाच जलप्रवाहाचा जो काही आनंद मिळतो जलपर्यटन आणि जलप्रवाह नमस्कार. मी इथे नाशिकहून आलेली आहे. नदीच्या काठावरून आलेली आहे. काळा मंदिरातवर राहते मी. मी आता ह्या जो सगळा सोहळा पाहिला पण एक आमचा अनुभव तुम्हाला सांगते की आमच्या मनी पण नव्हतं की मत्स्यपुराण हे होती तुम्ही. पण जसं गुरुजीने मत्स्यपुराणाला सुरुवात केली मावशी त्यांच्या हातामध्ये गुरुजींच्या हातात जशी मासळी होते आणि बोट पाण्यातून फिरायला लागले त्यांनी सुरूच केली आणि तो एक अनुभव असा आला की आम्हाला असं खरंच वाटलं की तो एक माणसा चालला आणि तो आता आमची बोट घेऊन चाललाय. हा आलेला आम्हाला सगळ्यांना आलेला इथला एक अनुभव आहे. एकूणच आपण सध्या जर बघितलं तर विकासाच्या नावाखाली ज्या काही निसर्गाचं नुकसान चाललेलं आहे किंवा नद्यांचं प्रदूषण चाललेलं आहे तर या दृष्टीनं प्रत्येक संघटना असेल प्रत्येक व्यक्ती असेल वेगवेगळ्या पद्धतीने याच्यासाठी कार्य करणारी खूप लोकं आहेत. तर आपण सुद्धा याच्यामध्ये खारीचा वाटा उचलू शकतो. आपल्याला आपण काही वेगळ्या पद्धतीने लोकांना याच्यामध्ये जनजागृती करू शकतो का याचा साधारण विचार करून गेले खूप दिवसापासून अशी एक संकल्पना डोक्यात होती की अनायसे आपण जलपर्यटनामध्ये या सगळं खूप दिवस काम करतोय तर ज्याच्यावरती आपली उपजीविका अवलंबून आहे अगदी मासेमारी लोकांपासून असेल खाडीकिनारे राहणाऱ्या लोकांचं असेल किंवा पर्यटनाच्या माध्यमातून असेल तर त्या नदीचं कुठंतरी ऋण फेडावं आणि त्याच्यामध्ये जे प्रदूषण चाललेलं आहे किंवा नुकसान चाललेलं आहे तर त्याच्या बाबतीत लोकांमध्ये जनजागृती करता यावी या दृष्टीने हे डोक्यात आलं होतं आणि एक बोटीवरती 4 दिवसाचा भागवत कथा आणि मत्स्यपुराण असा एक धार्मिक कार्यक्रम करून त्याची सांगता जागतिक जलदिनाच्या दिवशी
साडीला एक वस्त्र अर्पण करून, नदीला आपण माता मानतो तर अशा यानं त्याला वस्त्र अर्पण करून एक जनजागृतीच्या पद्धतीने पण आपण एक हे केलं की या आपण माता मानतोय की जर नदीला पवित्र मानतो तर त्याचं आपण शुद्ध ठेवायचं किंवा कचरा नाही करणार याची काळजी प्रत्येकाने घ्यायची, तर त्या दृष्टीने एक प्रतिज्ञासुद्धा आपण उपस्थितांना कडून करून घेतली आणि त्या दृष्टीने एक जनजागृतीचा एक छोटासा कार्यक्रम आपण करण्याचा याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. किती मीटर साडी लागली ह्या संपूर्ण पात्रासाठी? 290 मीटरचं साधारण हे पात्र आहे, तर 65 साड्या आपण गाठवल्या होत्या आणि तेवढ्या सगळ्या या किनाऱ्यापासून पलीकडच्या किनाऱ्यापर्यंत लागल्या. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.